नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अगदी मस्त मजेत आहात ना? मजेत राहा, निवांत राहा आणि थोडासा अभ्यास करत राहा. आपण इयत्ता 10वीचं इंग्लिश शिकतोय, बरोबर? आणि त्यामधला 2.4 हा एक लेसन आहे आणि एपिटोम ऑफ करेज हा आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यांनी नेहमीप्रमाणे व्यवस्थित पुस्तक जवळ ठेवा, नोटबुक घ्या, ओके? आणि जे काय सांगणार आहे, ओके, जेव्हा सांगेन त्यावेळी ते लिहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष द्या. हे जे असणार आहे ते मराठी एक्सप्लेनेशन असणार आहे. मला या चॅप्टरचा जो मराठी भावार्थ आहे थोडक्यात तो मी सांगणार आहे, ओके? ठीक, सगळं मराठीत अर्थ सांगेन तुम्हाला, तो समजून घ्या व्यवस्थित. ठीक, अंडरस्टँड करा. जर चांगलं अंडरस्टँड झालं तर तुम्हाला ते त्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या व्यवस्थित सुटणार आहेत, ओके? ठीक आहे, तर सुरू करूयात. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपलं ते नेहमीचं सबस्क्राईब वगैरे करा, ओके? लाईक करा. आणि जे तुमचे मित्र असतील, गरजू फ्रेंड्स असतील, बरोबर, त्यांनासुद्धा हे व्हिडिओज शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा बघता येते. ठीक आहे, तर सुरू करूयात आपला ॲन एपिटोम ऑफ करेज 2.4, ओके? इयत्ता 10वी इंग्लिश मराठी मीडियमचं. ठीक आहे, चला सुरू करूयात. ॲन एपिटोम ऑफ करेज मी रीड करत जाईन आणि त्याचबरोबर तुम्हाला ते मी वाचून दाखवेन आणि त्याचं मिनिंग काय असेल ते पण सांगेन. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे, सुरुवातीला आपण त्याचा अर्थ समजून घेऊयात. ॲन एपिटोम ऑफ करेज म्हणजे धाडसाचे एक मूर्तिमंत रूप, प्रतीक, ओके? मूर्तिमंत रूप, मूर्तिमंत प्रतीक म्हणजे नेमकं काय? तर काही व्यक्ती असतात, ओके, त्यांची शरीरयष्टी व्यवस्थित नसते किंवा शरीर त्यांचं चांगलं नसतं, सुदृढ नसतं, काहीतरी प्रॉब्लेम असतात, डिसॅबिलिटीज असतात त्याच्यात. तसं असूनही ते व्यक्ती खूप मोठं कार्य करून जातात. काही व्यक्ती सायंटिस्ट असतात, ओके, वेगवेगळे शोध लावतात. काही खूप स्कॉलर असतात, हुशार असतात. काही देशासाठी काही चांगलं काम करत असतात. असे अनेक व्यक्तिमत्व आहेत, ओके? अनेक माणसं आहेत ज्यांनी या क्षेत्रात किंवा त्यांच्या क्षेत्रात, तर पॅराऑलिम्पिक झालं माहिती आपल्याला, कितीतरी असे पॅराऑलिम्पियन होते भारताचे ज्यांनी काही मेडल्स जिंकले. त्यांचं शरीर व्यवस्थित नसताना, ओके, ते पॅरालाइज असतानासुद्धा त्यांनी एवढं मोठं यश मिळवलं, ओके? तर याचंच एक उदाहरण आहे या आपल्या लेसनमध्ये, त्यात आपण बघणार. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. ॲन एपिटोम ऑफ करेज, धैर्याचं मूर्तिमंत रूप, धाडसाचं मूर्तिमंत रूप किंवा प्रतीक, ओके? बघा मी रीड करतो. वी ऑफन टेंड टू हाईड बिहाइंड आवर विकनेसेस, डिसॅबिलिटीज, हँडिकॅप्स और माउन ओव्हर देम और होल लाईफ थ्रू. तर आपण नेहमी आपलं विकनेस जे आहे, दुबळेपणा आहे, डिसॅबिलिटीज आहेत किंवा अपंगत्व, हँडिकॅप्स आहेत, त्याच्या मागं नेहमी आपल्याला लपवतो, ओके? म्हणजे त्याचं आपण रिझन शोधतो की मी असं आहे तसं आहे. किंवा मौन म्हणजे काय रे, कुडत बसणे, रडत बसणे किंवा त्या त्रासाशी नेहमी असं रडत बसतो किंवा मला असा त्रास आहे, मला हे अवयव नाही आहेत, ओके? माउन ओव्हर देम फॉर आवर होल लाईफ थ्रू, पूर्ण आयुष्यभर. डॉक्टर स्टीफन हॉकिंग, वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी, डिड नॉट डू सो. मात्र डॉक्टर स्टीफन हॉकिंग्स हे या आत्ताच्या शतकातले, ओके, किंवा जे शेवटचं शतक होतं 2000 आणि हे 2021, ओके? तर ह्या 2 शतकांमधलं ते एक खूप मोठा व्यक्तिमत्व आहे संशोधनाच्या क्षेत्रातलं. सायंटिस्ट, खूप ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहेत. त्यांनी बरेच शोध लावलेले आहेत. त्यांनी मात्र असं केलं नाही. त्यांच्या शरीराला सुद्धा किंवा त्यांना सुद्धा एक दुर्धर आजार होता, ओके? पण त्यांनी त्याच्यावर मात केली म्हणण्यापेक्षा त्याला जुमानलंच नाही त्या आजाराला. त्यांचं ते कार्य संशोधनाचं करतच राहिले. इन स्पाइट ऑफ सफरिंग फ्रॉम अ व्हेरी रेअर अँड ड्रेडेड डिसीज, डॉक्टर हॉकिंग कंटिन्यूड हिज रिसर्च अनडॉन्टेड. त्यांना एक दुर्धर आजार झालेला होता, खूप रेअर असा, खूप दुर्मिळ असा तो आजार होता आणि ड्रेडेड डिसीज, भयंकर. त्यानं आपल्या शरीराला बरीच हानी किंवा आपल्या शरीराचे बरेच पार्ट निकामी होत होते, असा आजार त्यांना झालेला. तरीही त्यांनी त्यांचं जे रिसर्च होता, संशोधनाचं जे कार्य होतं, ते मात्र अविरतपणे चालू ठेवलेलं. हिज एक्झेम्पलरी करेज शुड इन्स्पायर अस टू डू आवर बेस्ट इवन अंडर ट्राईंग सर्कमस्टन्सेस. ही पास्ड अवे ऑन March 14, 2008. त्यांचं हे जे काय एक्झेम्पलरी म्हणजे अतुलनीय असं जे करेज आहे, धाडस आहे, ओके, हे आपल्याला एनकरेज करतं, इन्स्पायर करतं आपल्याला. अँड डू आवर, कशासाठी इन्स्पायर करतं? टू डू आवर बेस्ट इवन अंडर ट्राईंग सर्कमस्टन्सेस. जरी आपल्याकडे कठीण काळ असेल, आपल्यासमोर कसोटीचा काळ असेल, ओके, तरीही आपल्याला ते आपलं धाडस किंवा आपलं जे धैर्य आहे ते ढळू देत नाही. असं यांचं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं. ही पास्ट अवे, त्यांचा मृत्यू March 14, 2018 या दिवशी झालं. ओके,
बघा आता चॅप्टरला सुरुवात करतोय मी. प्रत्येकाने व्यवस्थित लक्ष द्या. Exactly 300 years after the death of great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on 8th day of January 1942. बरोबर 300 वर्षानंतर कुणाच्या तर ग्रेटेस्ट सायंटिस्ट गॅलिलिओ आपले हे खगोलशास्त्रज्ञ. ओके, त्यांनी अवकाशाविषयी बऱ्याच गोष्टी काही मांडून ठेवल्या. तर हे गॅलिलिओच्या मृत्यूच्या बरोबर, गॅलिलिओ ज्या दिवशी मृत्यू पावले त्याच्याबरोबर 300 वर्षानंतर, बरोबर करेक्ट 300 वर्षानंतर डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला. ओके, कुठे झाला? बॉर्न इन ऑक्सफर्ड, लंडनमध्ये जे ऑक्सफर्ड आहे तिथं ऑन द 8th day of January म्हणजे 8 जानेवारी 1942 साली. Little did his parents know that one day their little boy would be hailed as one of the greatest scientists of this century. Okay, तर लहानपणी किंवा लिटिल डीड हिज पॅरेंट्स नो दॅट वन डे, त्यांच्या आईवडिलांना काय माहीत असावं बरं की एके दिवशी हा जो लहान मुलगा आहे त्यांचा स्टीफन हॉकिंग हा या शतकातला सगळ्यात मोठा किंवा सगळ्यात ग्रेटेस्ट, ज्याला आईन्स्टाईनच्या सोबत सुद्धा कम्पेअर केलं जातं, असा सगळ्यात ग्रेटेस्ट सायंटिस्ट म्हणून ओळखलं जाईल. हेल्ड म्हणजे नामांकित करणे. ओके, ओळखणे जाणे, रेकग्नाइज म्हणतो आपण त्याला. नायदर कुड एनीबडी इमॅजिन दॅट हिज माइंड वुड सोअर अप इन टू स्पेस लाईक लाईट. आणि कुणी विश्वास की किंवा कुणी असा विचारही केला नव्हता, कल्पनाही केली नव्हती की यांचं जे माइंड आहे, यांचं जे डोकं आहे, ओके, यांची जी बुद्धिमत्ता आहे ही आकाशात प्रकाशाच्या वेगानं झेप घेईल. सोअर अप म्हणजे झेप घेणे, एवढ्या स्पीडनं स्पेसविषयी त्यांनी रिसर्च केला. मोर इम्पॉर्टंटली नन कुड प्रेडिक्ट दॅट ही विल बी द व्हेरी एपिटोम ऑफ करेज. आणि कुणी असं प्रेडिक्ट सुद्धा केलं नव्हतं किंवा फोरकास्ट म्हणतो, अंदाजसुद्धा बांधला नव्हता की यांच्यापाशी किंवा हे धाडसाचं एक मूर्तिमंत स्वरूप म्हणून उदयाला येतील किंवा धाडसाचं एक प्रतीक म्हणून ओळखलं जाईल हे. ओके, समजलं? सो थोडक्यात या पॅसेजमध्ये आपल्याला काय समजतं की कुणालाही असं वाटत नव्हतं की डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे साधारणतः एवढं अनमोल असं संशोधनाचं कार्य करतील. ठीक, नेक्स्ट बघा. करेज इज अ वंडरफुल थिंग. इट इज दॅट क्वालिटी विच मेक्स पीपल नॉट लूज हार्ट वेन फेस्ड विथ ग्रेट कॅलॅमिटी. धाडस ही एक खूप सुंदर आणि एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे बघा. इट इज दॅट क्वालिटी, ही एक अशी क्वालिटी आहे विच मेक्स पीपल नॉट लूज हार्ट वेन फेस्ड विथ ग्रेट कॅलॅमिटी. जरी तुमच्यावर मोठं संकट आलं, ग्रेट कॅलॅमिटी, कुठलीही आपत्ती आली, तरीही तुमचं धाडस किंवा तुमचा कॉन्फिडन्स किंवा तुमचं जे हृदय आहे ते ढळू न देणे, हलू न देणे, तुम्ही तुमच्या हृदयानं व्यवस्थित काम करायचं किंवा तुमचा फोकस ढळू न देणे म्हणतो. इट विल नॉट बी द exaggeration म्हणू. इट विल नॉट बी अन एक्सॅग्रेशन टू से दॅट डॉक्टर स्टीफन हॉकिंग अ लिव्हिंग लिजंड ऑफ कॉस्मॉलॉजी. कॉस्मॉलॉजी म्हणजे विश्वनिर्मितीचे शास्त्र, ज्याच्यात विश्वाची उत्पत्ती कशी झाली, पृथ्वी कशी तयार झाली, सूर्यमाला कशी तयार झाली, या सगळ्या गोष्टी किंवा ब्रह्मांड कसं तयार झालं याविषयी अभ्यास केला जातो. तर हे अतिशक्ती होणार नाही असं म्हणतात की डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे एक लिव्हिंग लिजंड आहेत ह्या कॉस्मॉलॉजीचे, ह्या विश्वनिर्मिती शास्त्राचे एक लिव्हिंग लेजंड आहे. लेजंड सर्वोत्तम व्यक्ती आहेत. इज व्हेरी पर्सनिफिकेशन ऑफ करेज अँड होप. ओके, ते एक मूर्तिमंताचं रूप आहे, करेज आणि होप, आशा आणि धाडसाचं. एक्सेप्ट हिज माइंड हिज होल बॉडी इज बाउंड टू अ व्हीलचेअर थँक्स टू क्रुअल क्वर्क ऑफ फेट. ओके, जरी बघा हे सगळं त्याने अचीव केलं, पण त्यांच्या शरीराला एवढा असं जोरात धक्का म्हणू आपण किंवा डिसीज, असा भयंकर असा आजार झालेला. हिज माइंड हिज होल बॉडी इज बाउंड टू अ व्हीलचेअर. त्यांचं माइंड, बुद्धिमत्ता किंवा पूर्ण शरीरच त्या व्हीलचेअरवर अडकून होतं, म्हणजे त्यांना हालचाल करता येत नव्हती, असा दुर्धर आजार झालेला त्यांना. तुम्हाला इथं फोटो दिसतोय बघा त्यांचा. ओके, अशा प्रकारे ते होते, म्हणजे किती दुर्धर आजारातून जात होते बघा, किती भयंकर आजार होते. थँक्स टू अ क्रुअल क्वर्क ऑफ फेट ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ द सेंचुरी. ओके, एवढा थोडक्यात ते काय म्हणतात बघा, हे सगळं त्याने अचीव केलं. ओके, थँक्स टू क्रुएल म्हणजे भयंकर असं. ओके, राक्षसी म्हणून आपण. क्वर्क ऑफ फेट म्हणजे नियतीचं फासं पलटणे. ओके, तर नियतीचा खेळ असा पलटला की हे सगळा हा त्यांना आजार झाला. तरी ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ द सेंचुरी. तरी ते ह्या शतकातले सर्वोत्तम असे एक वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहेत. ओके, संशोधक आहेत. An average child, Stephen grew up to be a normal teenager, full of mischief and lots of love for music and mathematics. Even though his father wanted him to study medicine, he was bent on studying mathematics.
ॲन ॲव्हरेज चाइल्ड, एक साधारण असा मुलगा स्टीफन ग्रो अप टू बी अ नॉर्मल टीनेजर. त्यांनी नॉर्मल टीनेजर, नॉर्मल किशोरवयीन मुलं तुम्ही कसं आहेत तसंच त्याने आयुष्य जगलेलं. फुल ऑफ मिसशेप अँड लॉट्स ऑफ लव्ह फॉर म्युझिक अँड मॅथमॅटिक्स. हे सुद्धा खोडकर होते, खोड्या वगैरे काढायचे आणि त्यांचं म्युझिक, संगीत आणि मॅथमॅटिक्स म्हणजे गणित, गणितावर सुद्धा आवड होतं. ओके, गणिताची आवड होती, संगीताची आवड होती, त्यांचं त्याच्यावर प्रेम होतं. इवन दो हिज फादर वॉन्टेड हिम टू स्टडी मेडिसिन, ही वॉज बेंट ऑन स्टडिंग मॅथमॅटिक्स. त्यांच्या घरच्यांना मात्र, त्यांच्या वडिलांना त्यांना मेडिसिनला किंवा डॉक्टर करायचं होतं. द युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड ॲट दॅट टाइम डिड नॉट हॅव द कोर्स इन मॅथमॅटिक्स, सो ही ऑप्टेड टू स्टडी फिजिक्स इन्स्टेड. त्यावेळची जी ऑक्सफर्डची युनिव्हर्सिटी होती तिथं मात्र त्यावेळी मॅथमॅटिक्स नावाचा कुठलाही कोर्स नव्हता. ओके, त्यांना शिक्षण घेण्यासाठी, म्हणून त्यांनी मग फिजिक्सचा अभ्यास करायला सुरुवात केली. ओके, नेक्स्ट. ॲट द एज ऑफ 17 स्टीफन स्टार्टेड नोटिसिंग दॅट ही वॉज बिकमिंग increasingly clumsy and even fell down a couple of times for no reason. 17व्या वर्षी त्यांना असं जाणवलं की क्लमझी, थोडेसे असे डल होत आहेत ते. ओके, बोजड असे होत आहेत, जडपणा त्यांच्या अंगात येतो, त्यांना काही करूसं वाटत नाही. अँड इवन फेल डाऊन अ कपल ऑफ टाइम फॉर नो रिजन. आणि काही वेळा खाली पडलेले सुद्धा होते, म्हणजे चक्कर येऊन पडत सुद्धा होते ते. ओके, काहीच रिझन नसताना. दिस परप्लेक्स्ड हिम अँड ही वेंट टू सी हिज फॅमिली डॉक्टर हू डायग्नोज हिम ॲज सफरिंग फ्रॉम एक्स्ट्रीमली रेअर डिसीज ALS or LOU, Gehrig's disease that affects the nervous system and eventually weakens all the muscles of the body. तर त्यानंतर बघा, त्यानंतर त्यांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरला ते भेटले. त्यांच्या फॅमिली डॉक्टरने त्यांचं निदान केलं, त्याच्यात त्या रोग कुठला आहे तो फाइंड आउट केला, त्यांचं जे कारण होतं ते चक्कर येऊन पडण्याचं वगैरे. तर त्यांना म्हणजे अगदी परप्लेक्स, म्हणजे एकदम चक्रावून गेले का, तर त्यांना एक विशिष्ट असा रेअर म्हणजे दुर्मिळ असा आजार झालेला, जो की ALS किंवा त्याला LOU गेरिग्स डिसीज असं म्हणतात. हा काय करतो, तुमच्या पूर्ण नर्वस सिस्टमला म्हणजे चेतासंस्थेवर तो अटॅक करतो आणि ती निकामी करून टाकतो आणि हळूहळू तुमच्या शरीराच्या मसल्स, स्नायूसुद्धा तो निकामी करून टाकतो. त्यामुळे तुम्हाला हालचाल करता येत नाही, शरीरावर तुमचा कंट्रोल राहत नाही. ओके, स्टीफन सेज दॅट इवन ॲज अ चाइल्ड हिज मसल्स अँड मसल कोऑर्डिनेशन वॉज नथिंग टू राईट होम अबाउट. स्टीफन सांगायचे की लहानपणी सुद्धा त्यांचं जे मसल कोऑर्डिनेशन होतं, म्हणजे स्नायूंचं जे कोऑर्डिनेशन होतं, संतुलन होतं, नियंत्रण होतं, हे काय एवढं व्यवस्थित असं नव्हतं. ओके, ही रिकलेक्ट्स दॅट हिज हँडरायटिंग वुड सेंड हिज टीचर इन टू फिट ऑफ फ्रेज. ओके, ते आणखी पुढे सांगतात की त्यांचं अक्षर एवढं खराब होतं की त्यांचे शिक्षक त्यांचं हँडरायटिंग बघितलं की अगदी त्रस्त व्हायचे, वैतागून जायचे, त्यांना समजायचंच नाही काय लिहिलंय. नॉर वॉज ही इन्क्लाइंड टुवर्ड्स स्पोर्ट. ओके, नेव्हरलेस दिस डिसीज केम ॲज अ बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू. ओके, तरी आणि त्यांना स्पोर्टमध्ये पण काही आवड नव्हतीच, यामुळेच त्यांचे मसल जास्त काम करत नव्हते त्यामुळं. ओके, सो तरीही हा जो आजार होता, हे जरी गमतीनं सांगत असले तरी या आजारानं त्यांना पूर्ण हादरवून टाकलेलं होतं. अ बोल्ट फ्रॉम द ब्ल्यू, पूर्ण हादरवून टाकणे, अ सडन अनएक्सपेक्टेड शॉक ऑर सरप्राईज. ओके, पूर्णपणे त्यांचं आयुष्य बदलणार होतं आता. हाऊ मच टाइम ही हॅड लेफ्ट ऑन दिस प्लॅनेट वॉज व्हेरी अनसर्टन. ते आता या प्लॅनेटवर किंवा या पृथ्वीवर किती दिवस आहेत हे सुद्धा माहीत नव्हतं या आजाराच्या निदानानंतर, कारण की सांगता येत नव्हतं कधी काय होईल. The prognosis was bad and the doctor said they could not do much. प्रोग्नॉसिस म्हणजे त्या आजाराचं जे आपण सांगतो, बाकीच सांगतो पुढं काय होणार आहे बाबा, तुम्हाला आत्ता काहीतरी आजार असेल तर कॅन्सर असेल तर पुढे त्याचा काय त्रास होणार आहे हे सांगितलं जातं. तर हे खूप बॅड होतं. अँड द डॉक्टर सेड दॅट दे कुड नॉट डू मच. डॉक्टर असंही म्हणत होते की त्यांच्या हातात आता जास्त काही करण्यासारखं. अनडॉन्टेड स्टीफन डिसाइडेड टू कंटिन्यू हिज रिसर्च अँड इवन गॉट एंगेज टू जेन वाईल्ड. हे दृढनिश्चयी असे आपले स्टीफन होते, तरीही त्यांनी एवढं सगळा आजार झाला तरी ते दृढनिश्चयीच राहिले. त्यांनी त्यांचा रिसर्च काय सोडला नाही. इवन त्यांनी लग्नसुद्धा केलं जेन वाईल्ड या स्त्रीशी. हॉकिंग सेज दॅट आयर्निक ॲज इट मे साऊंड, इट इज ॲट द डिस्मल स्टेज ही बिगन एन्जॉईंग लाईफ ऑफ द मोस्ट. ओके, ही जी त्यांची काय उदास अवस्था होती, ओके, तरीही त्यांना आता त्याची सवय झालेली आणि ते आयुष्य ते एन्जॉय करायला लागलेले होते. ओके, काय एन्जॉय करायला लागले होते? दिस ही सेज वॉज बिकॉज ही स्टार्टेड लिव्हिंग लाईफ फॉर अ मुवमेंट. कारण की त्यांच्या डॉक्टरांनी सांगितलेले की बाबा तुमचं आयुष्य आता काही थोडंच आहे, अनसर्टन आहे, कधीच काही सांगू शकत नाही. त्यामुळे त्यांनी प्रत्येक क्षण जगायला सुरुवात केलेली, प्रत्येक क्षणात ते काहीतरी आनंद निर्माण करत होते. अँड कंटिन्यूड हिज डॉक्टरल रिसर्च वर्क विथ रिनाउड वेगर. आणि त्यांनी त्यांचं जे डॉक्टरेट रिसर्चचं काम होतं, संशोधनाचं काम होतं, तर ते खूप जोमाने विथ विगर जोमाने सुरू केलेलं. ओके, नेक्स्ट पॅसेज बघा. इन द मीन वाईल द डिसीज वर्क इट्स वे इन टू स्टीफन्स बॉडी अँड लेफ्ट हिम डिसेबल्ड. आणि
त्याच वेळी किंवा तेवढ्या काळात काय झालं तर तो जो काही रोग झालेला त्या रोगानं पूर्ण त्यांच्या शरीरावर ताबा मिळवला आणि त्यांना पूर्णपणे पॅरलाइज करून टाकलं, डिसेबल, पूर्णपणे निकामी केलं. ही बिगन स्टडीइंग द कन्सेप्ट ऑफ ब्लॅक होल्स टू गेट हिज PhD. बाय दिस टाइम ही वॉज कन्फाइंड टू अ व्हीलचेअर अँड वॉज रॅपिडली लुझिंग कंट्रोल ऑफ हिज हँड्स अँड स्पीच. ओके, त्यावेळी त्यांनी त्यांचं ब्लॅक होल हा विषय त्यांनी PhDच्या अभ्यासासाठी घेतलेला. ओके, डॉक्टरेट करण्यासाठी. तर त्याच्यासाठी त्या PhDचा त्या ब्लॅक होल या कन्सेप्टचा अभ्यास करत होता. ब्लॅक होल म्हणजे कृष्णविवर. अवकाशात असे ब्लॅक होल असतात किंवा या स्पेसमध्ये म्हणू आपण किंवा या ब्रह्मांडात, विश्वात. आणि या ब्लॅक होलच्या निर्मितीमधूनच किंवा त्याच्यातूनच विश्वाची निर्मिती झाली अशी काही सायंटिस्टची कल्पना आहे. ओके, त्यामुळे त्यांनी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केलेली. आणि तेव्हा ही वॉज कन्फाइंड टू अ व्हीलचेअर अँड वॉज रॅपिडली लुझिंग हिज कंट्रोल ऑफ हिज हँड्स अँड स्पीच. तेव्हा ते पूर्णपणे व्हीलचेअरला खिळून गेले. कन्फाइंड म्हणजे पूर्णपणे तिथं बंदिस्त होणे थोडक्यात. आणि त्यांनी त्यांच्या हाताचा आणि त्यांच्या बोलण्याचा सुद्धा कंट्रोल आता ते हळूहळू लूज करत होते. ओके, द स्टडी ऑफ ब्लॅक होल्स स्पार्क हिज इमॅजिनेशन विथ ब्राईट आयडियाज. ही मेड मेनी इपॉच मेकिंग स्टेटमेंट्स दॅट शुक एस्टॅब्लिश थेरीज. ओके, तर त्यांनी त्यांचं इमॅजिनेशन, कल्पना मग वापरायला सुरुवात केल्या, कारण की त्यांच्या शरीर आता त्यांचं पूर्णपणे आउट ऑफ कंट्रोल झालेलं. ब्लॅक होलविषयी त्यांनी भरपूर अभ्यास सुरू केला. त्यांनी काही असे स्टेटमेंट जग बदलणारे किंवा जगाला एक नवीन माहिती देणारे असे स्टेटमेंटसुद्धा केले. सायंटिस्ट बिलीव्ह दॅट द युनिवर्स बिगन विथ अ बिग बँग. टू एक्सप्लेन दिस कन्सेप्ट बेटर स्टीफन इन्व्हेंटेड व्हॉट इज नोन ॲज अ लाय अल्जेब्रा. सर, सगळ्या वैज्ञानिकांना माहिती आहे की हे जे युनिवर्स आहे, विश्व, या ब्रह्मांडाची किंवा विश्वाची निर्मिती ही एका बिग बँगमधून, म्हणजे खूप असा मोठा विस्फोट झाला होता आधी आणि त्यामधून ह्या विश्वाची निर्मिती झालेली आहे. ही कन्सेप्ट व्यवस्थित समजून घेण्यासाठी किंवा समजण्यासाठी स्टीफन हॉकिंग यांनी एक कन्सेप्ट मांडली, दॅट इज नोन ॲज अ लाय अल्जेब्रा. काय? लाय अल्जेब्रा. Though confined to a wheelchair with no control over his body, save a finger and with a computer to help him express his thoughts. ओके, जरी ते त्या व्हीलचेअरला खेळून असले, कन्फाईन असले, तरी त्यांनी त्यांचं विचार हे कम्प्युटरच्या मदतीनं जगासमोर मांडले. कम्प्युटरच त्यांची एक आता लँग्वेज होती किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून ते जगाशी बोलायचे. डॉक्टर हॉकिंग इज अन अथॉरिटी ऑन प्रोफाउंड सब्जेक्ट ऑफ सायन्स. त्यांचा बऱ्याच सायन्स म्हणजे एक सायन्सचे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आपण त्यांना म्हणू शकतो. ओके, एक अथॉरिटी पर्सन म्हणू शकतो. न्यूमरस ऑनररी डॉक्टरेट्स अँड अवॉर्ड्स हॅव बीन बिस्टोड ऑन हिम. बरेच त्यांना ऑनररी अवॉर्ड दिलेत, त्यानंतर डॉक्टरेटच्या पदव्या दिल्यात त्यांना. ही इज अ फेलो ऑफ रॉयल सोसायटी अँड अ मेंबर ऑफ द US नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्स. अमेरिकेची जी नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्स आहे त्याचे ते मेंबर आहेत. रॉयल सोसायटीचे सुद्धा ते फेलो आहेत. फेलोशिप म्हणजे पर्सन, मेंबर म्हणू शकतो. ओके, इन स्पाइट ऑफ बीइंग कन्सिडर्ड आइन्स्टाईन्स इक्वल इन इंटेलिजन्स, डॉक्टर हॉकिंग इज व्हेरी हंबल मॅन. त्यांचं नॉलेज एवढं आइन्स्टाईनच्या पद्धतीने किंवा आइन्स्टाईनच्या कम्पॅरेटिव्हली यांचा अभ्यास केला जातो किंवा यांना ओळखलं जातं. आइन्स्टाईनच्या एवढेच बुद्धिमान असं यांना ओळखलं जातं, इंटेलिजंट यांना ओळखलं जातं. तरी हे खूप हंबल पर्सन होते, खूप हंबल मॅन, दयाळू म्हणू किंवा ज्यांना एक माया आहे, डाऊन टू अर्थ होते ते. ओके, त्यांना जाण होती परिस्थितीची. अ सिम्पल मॅन, डाऊन टू अर्थ मॅन. ही हॅज अथॉर्ड मेनी बुक्स डिलिंग विथ हिज ऑसम आयडियाज, कीपिंग अ लेमॅन इन माइंड. ओके, तर सामान्य माणसाला गृहीत धरूनच त्यांनी त्यांची पुस्तकं लिहिली, म्हणजे त्यांच्या कन्सेप्ट सामान्य माणसालाच कळाव्यात. ओके, या पद्धतीनं. हिज रायटिंग इज फुल ऑफ विट अँड ह्युमर. त्यांचं जे लिखाण आहे ते सुद्धा मार्मिक, सुबोध आणि विनोदी सुद्धा होतं, जेणेकरून लोकांना सुद्धा कंटाळा येणार नाही ते रीड करताना. हिज स्टाईल इज सो ल्युसिड दॅट नॉन सायंटिस्ट कॅन ऑल्सो अंडरस्टँड हिम. हिज बुक अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम इज वन ऑफ द बेस्ट सेलिंग बुक ऑफ आवर टाइम. त्यांचं एक पुस्तक आहे अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम. ओके, याच्यात त्यांनी अत्यंत सोप्या आणि मार्मिक अशा किंवा विनोदी पद्धतीनं ते पुस्तक लिहिलेलं आहे. ते आजच्या काळातलं सगळ्यात जास्त विकलं जाणारं पुस्तक आहे अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम. On being asked how he feels about having the dreadful ALS, Dr. Hawking the quintessence of optimism and hope says not very different from the rest. तर त्यांना ALS बद्दल डॉक्टर हॉकिंगना विचारल्यानंतर त्यांनी थोडक्यात एक चांगलं असं उदाहरण दिलं आणि एक ऑप्टिमिझम आणि होप म्हणजे आशावाद त्यांनी काय दाखवला बघा. He says that not very different from the rest. I try and lead as a normal life as possible and not think about my condition or regret the things it prevent me from doing, which are not many. Okay, तर
ते म्हणतात हे काय इतरांपेक्षाही काही वेगळं नाही, मला आता हे आयुष्य आवडतं आणि मला याच्याविषयी काही असं चुकीचं बोलायचं नाही किंवा माझी जी अवस्था आहे त्याविषयी मला कोणताही रिग्रेट नाही आहे आता. ओके. आणि असं जर मी विचार करत बसलो ओके तर मला जे काय आयुष्यात माझ्या करायचे त्यापासून ते थांबवू शकतं, म्हणून मला त्याच्याविषयी काही वाईट वाटत नाही. ओके. हे काय इतरांसारखंच मी आयुष्य जगतो. डॉक्टर हॉकिंग फर्मली बिलीव्स दॅट इन द नेक्स्ट मिलेनियम science will discover the core secrets of the universe, its origin, its history, and maybe even predict its ultimate demise. तर येत्या ह्या 1000 किंवा शेकडो वर्षात एवढं सायन्स डेव्हलप होणार आहे, विज्ञान एवढं प्रगती करणार आहे की विज्ञान ह्या पृथ्वीची किंवा या विश्वाची उत्पत्ती फाइंड आउट करू शकतं, त्याचं ओरिजिन काय आणि त्याचा अल्टिमेट डिमाइस म्हणजे याचा नाश पण कधी होणार आहे हे सुद्धा सांगू शकतं. ओके. त्याची हिस्ट्रीबद्दल आणखी माहिती मिळवू शकतो. लाईक डॉक्टर हॉकिंग देर आर मेनी पीपल हू डिस्प्ले exemplary courage in their lives. Let us salute all those brave people who in spite of being disabled and strive to their best. डॉक्टर हॉकिंग सारखेच अनेक अशी व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी त्यांच्या शारीरिक कारणांना मुख्य न बनवता त्यांच्या बुद्धिमत्तेला मुख्य बनवलं आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर ह्या विश्वातल्या अशा अनेक गोष्टी जगासमोर आणल्या, उलगडल्या. ओके. काही संशोधक झाले, काही कलाक्षेत्रात असतील, काही खेळात असतील, तर अशा सगळ्या लोकांना शतशः प्रणाम. ओके. तर असं एक लेसन होतं आपला एपिटोम ऑफ करेज. म्हणजे एवढं सगळं ALS सारखा त्यांना दुर्धर आजार असून सुद्धा त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे आणि जगासमोर ह्या विश्वाच्या उत्पत्तीविषयी अनेक अशी भाकितं करून ठेवलेली आहेत, सांगितलेलं आहे जगाला. ओके. त्याच्यात त्यांच्या कन्सेप्ट्स मांडलेले आहेत. याच्यात काही वर्ड्स आहेत आणि काही मार्जिन क्वेश्चन्स आहेत, ते सुद्धा मी घेतो. बघा. मॉन म्हणजे फील सॉरी फॉर, कुडत बसणे, रडत बसणे. एक्सेम्प्लरी विच मीन्स वर्थ ऑफ इमिटेशन अँड ॲडमायरेबल म्हणजे अतुलनीय असं म्हणतो आपण काम, उल्लेखनीय, अतुलनीय असं काम. हेल्ड म्हणजे नामांकित करणे, रेकग्नाइज करणे, अक्लेम्ड. इपिटोम म्हणजे अ व्हेरी फाईन एक्झाम्पल ऑफ समथिंग, एक प्रतीक म्हणतो आपण त्याला, मूर्तिमंत रूप, महामेरू. व्हॉट डिड स्टीफन हॉकिंग्स पॅरेंट्स फेल टू नो अबाउट हिम. त्यांच्या पॅरेंट्सना नेमकं काय समजलं नाही तर ते पुढे जाऊन खूप मोठे सायंटिस्ट होणार आहेत. ॲज ही विल बी हेल्ड ॲज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी. ओके. हे त्यांच्या पॅरेंट्सना काही लहानपणी समजलं नाही. व्हॉट इज करेज. करेज इज वॉट, इथं लिहिलं बघा, करेज इज अ वंडरफुल थिंग. इट इज दॅट क्वालिटी विच मेक्स पीपल नॉट टू लूज हार्ट वेन फेस्ड विथ अ ग्रेटर कॅलॅमिटी. थर्ड पॅराग्राफमध्ये आहे बघा यांचं. वेअर वॉज स्टीफन हॉकिंग सेंट फॉर स्टडिंग मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्सच्या अभ्यासासाठी ते कुठे गेले? ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड. नेक्स्ट बघा. कॉस्मॉलॉजी. कॉस्मॉलॉजी त्याला आपण विश्वनिर्मितीशास्त्र म्हणतो. स्टडी ऑफ ओरिजिन अँड डेव्हलपमेंट ऑफ द युनिवर्स. द क्वर्क ऑफ फेट म्हणजे अनएक्सपेक्टेड चेंज ऑफ डेस्टिनी म्हणजे एकदम कायापालट होणे म्हणतो आपण किंवा नशिबाचा खेळ पलटणे, फासे पलटणे. व्हॉट हॅपन वेन ही वॉज 17. 17 वर्ष असताना काय झालं तर त्यांना थोडंसं क्लमझी वाटायला लागलं, त्यांना शरीरसुद्धा थोडंसं आणि नंतर चक्करसुद्धा यायला लागली. हे ऑल्सो इवन फेल डाऊन फॉर अ कपल ऑफ टाइम्स फॉर नो रिझन. क्लमझी म्हणजे ऑकवर्ड, इनकॉम्पिटंट, थोडंसं बोजडपणा, ढिलेपणा वाटणे म्हणतो आपण त्याला. देन परप्लेक्स, फुल ऑफ डिफिकल्टी, कन्फ्यूज म्हणतो, चक्रावून जाणे. व्हॉट डिड हिज फॅमिली डॉक्टर डायग्नोज. फॅमिली डॉक्टरने त्यांनी काय डायग्नोज केलं त्यांचं ALS और LOU हा जो एक दुर्धर डिसीज आहे तो त्यांनी डायग्नोज केला. ओके. फिट ऑफ फ्रेंझी म्हणजे त्रस्त होणे म्हणजे एकदम असं रागावून जाणे. बोल्ड फ्रॉम द ब्ल्यू म्हणजे हादरवून टाकणे, एकदम सडन असा इम्पॅक्ट, सडन अनएक्सपेक्टेड शॉक और सरप्राईज. प्रोग्नॉसिस. प्रोग्नॉसिस म्हणजे फोरकास्ट ऑफ अ फ्युचर हेल्थ कंडिशन म्हणजे भविष्यात बाबा काय होणार आहे ते सांगणे. पूर्वनिदान पण म्हणतात नॉर्मल याला. आधीच सांगून ठेवायचं बाबा तुम्हाला असा असा डिसीज आहे तर तुम्हाला भविष्यात हे त्रास होऊ शकतो. अनडॉन्टेड म्हणजे अविचलित, नॉट अफ्रेड ऑफ मिसफॉर्च्युन्स. व्हॉट डिड ही स्टडी अबाउट टू गेट हिज PhD. त्यांनी PhD साठी कुठलं काय निवडलेलं? ब्लॅक होल्स. की नाही. ही बिगन टू स्टडी कन्सेप्ट ऑफ ब्लॅक होल टू गेट हिज PhD. इपॉच मेकिंग म्हणजे युगप्रवर्तक म्हणतात त्याला किंवा जगाला नवीनच असं काहीतरी. ओके. अ ग्रेट इम्पॉर्टन्स ॲट अ पर्टिक्युलर रिस्ट्रिक्टेड टाईम. बिस्टोड ऑन म्हणजे बहाल करणे. ग्रँटेड ॲज अन ऑनर. नेक्स्ट लेमॅन. लेमॅन म्हणजे एक सामान्य माणूस म्हणतो, अन ऑर्डिनरी पर्सन विदाउट एनी स्पेशल स्किल्स और नॉलेज. नेक्स्ट आहे बघा गेस द मिनिंग ऑफ. याचं मिनिंग आपल्याला शोधायचं आहे. प्रोफाऊंड. त्यानंतर ऑसम ideas in spite of no control on his body. How did Hawking express his ideas.
विथ द हेल्प ऑफ कम्प्युटर. ऑसम आयडियाज म्हणजे खूप चांगल्या अशा कल्पना. क्विंटेसेन्स म्हणजे उत्कृष्ट असं उदाहरण, परफेक्ट एक्झाम्पल. ऑप्टिमिझम आशावाद म्हणतो आपण त्याला, स्टेट ऑफ हॅव्हिंग पॉझिटिव्ह बिलीफ. व्हॉट डज द रायटर से अबाउट द बुक ऑथर्ड बाय हॉकिंग. तर डॉक्टर हॉकिंगने लिहिलेलं जे एक पुस्तक होतं त्याबद्दल रायटर काय सांगतात तर हिज स्टाईल इज सो ल्युसिड दॅट द नॉन सायंटिस्ट कॅन ऑल्सो अंडरस्टँड. त्यानंतर हिज रायटिंग इज फुल ऑफ विट अँड ह्युमर. त्यांचं रायटिंग हे खूप मार्मिक, सुबोध असायचं, लुसिड असायचं, सुबोध आणि विनोदीसुद्धा असायचं. ओके, तर असा हा लेसन आहे, हा मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, आय होप तुमचं लक्ष असेल, नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही व्यवस्थित ते बघू शकता, पुन्हा बघा. त्यानंतर पुढच्या लेक्चरमध्ये आपण त्याचा इंग्लिश वर्कशॉप घेऊयात. ओके, तुर्तास सगळ्यांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबही करा. ठीक.